हॅलो स्टुडंट्स, मी नंदा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र लॉ सी ई टी जी की 5 इयर्स आणि 3 इयर्ससाठी घेतली जाते, ज्याला आपण लॉ सी ई टी म्हणून ओळखतो. त्याच्यामध्ये आपण लिगल ॲप्टिट्यूड पाहत आहोत. जे कोणी स्टुडंट 2024 येणारी महाराष्ट्र लॉ सी ई टी टार्गेट करत असतील, तर त्यांच्यासाठी हे लेक्चर खूप यूजफुल असणार आहे. त्यामध्ये आपण शेड्यूल्स पाहणार आहोत, जे की 12 शेड्यूल्स अनुसूची आहेत, ते आपण आज पाहणार आहोत. लेक्चरला सुरुवात करण्याआधी, महाराष्ट्र लॉ सी ई टी एक्झाम जी की 2024 होत आहे, ज्याचा कम्प्लीट कोर्स ग्लोबल ऑनलाईन मराठीने आपल्याला अवेलेबल केला आहे, जो की 5 इयर्स आणि 3 इयर्स या दोन्ही कोर्ससाठी अवेलेबल असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स संपूर्ण अभ्यासक्रमावरती मिळणार आहेत. त्याचबरोबर संपूर्ण अभ्यासक्रमावरील संपूर्ण अभ्यासक्रमाचे नोट्स मिळणार आहेत, आणि या नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये सुद्धा मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरील मॉक टेस्टसुद्धा अवेलेबल होणार आहेत, आणि MCQ क्वेश्चन्स हे उत्तरांसह तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. त्यामुळे या दोन्हीमुळे तुमचा जो सराव आहे तो खूप चांगल्या रीतीने होणार आहे. तुम्ही या कोर्सला जॉईन करू शकता दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर व्हॉट्सअप करून. त्याचबरोबर तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरवर जाऊन, आणि तिथे जाऊन तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर कसा परचेस करता येऊ शकतो, तर तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करू शकता, आणि पुढे जाऊन तुम्हाला हा स्टोअर ऑप्शन दिसेल. स्टोअर ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्च बार दिसेल. माय कोर्सेसमध्ये तुम्ही CET हा सर्च बारमध्ये टाकल्यानंतर महाराष्ट्र LLB 5 इयर्स कोर्स आणि महाराष्ट्र LLB 3 इयर्स कोर्स असे दोन्ही कोर्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. तिथे जाऊन तुम्हाला जो ॲप्लिकेबल होईल तो तुम्ही परचेस करू शकता. तुम्हाला काय कंटेंट मिळू जाईल हेही तुम्हाला दिसू शकतं, की 5 इयर्स कोर्ससाठी काय अवेलेबल असणार आहे, कोणता कंटेंट मिळणार आहे, आणि 3 इयर्ससाठी कोणता कंटेंट मिळणार आहे हेही तुम्हाला दिसून जाईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला MCQ क्वेश्चन्स, त्याचबरोबर नोट्स, इंग्लिश मॉक टेस्ट हे सुद्धा दोन्हीमध्ये सेम अवेलेबल होणार आहे. सो वेळ न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. आपण भारतीय संविधान बघतो आहे, आणि भारतीय संविधानानुसार आपल्याकडे आर्टिकल्स म्हणजेच अनुच्छेद आहे, आणि अनुसूचीज आहेत, आणि पार्टसुद्धा आहेत, भाग आहेत वेगवेगळे. त्यानुसार भारतीय संविधानाच्या अनुसूची या अतिरिक्त तरतुदी आहेत, ज्यात राज्यघटनेच्या विविध पैलूंबद्दल तपशीलवार माहिती दिली जाते. आता अनुसूची काय आहेत, तर अनुसूची म्हणजे काय की एक सूची दिलेली आहे ज्यानुसार ज्या तरतुदी आपण बघतो, म्हणजे जे अनुच्छेद बघतो आहे त्याच्याशी रिलेटेड फक्त आपण प्रोव्हिजन बघतो आहे. पण प्रोव्हिजन बघितल्यानंतर ॲक्च्युअल प्रोसिजर काय असेल हे कुठं बघणार आहे, तर ते आपण अनुसूचीमध्ये बघणार आहे. सो भारतीय संविधानाच्या 25 भागांव्यतिरिक्त 12 वेळापत्रके आहेत, ज्याला आपण अनुसूचीच म्हणतो आहोत, वेळापत्रके आहेत. हे 22 भाग आणि 8 शेड्यूलमध्ये सुरू असताना एकूण 395 लेख आहेत, म्हणजे 395 अनुच्छेद होते, आणि पहिल्यांदा 8 शेड्यूल्स होते, आणि 22 भाग होते. म्हणजे ज्यावेळी कॉन्स्टिट्यूशन तयार झालं त्यावेळी 22 भाग होते, टोटल 22 पार्ट्स होते, 8 शेड्यूल्स होते म्हणजेच वेळापत्रक होती, आणि 395 टोटल अनुच्छेद होते. त्याच्यानंतर आता रिसेंटचं जर बघितलं तर भारतीय राज्यघटनेत एकूण आता अनुच्छेद किती आहेत, कलमे किती आहेत, तर 448 आहेत, आणि 12 अनुसूची आहेत, आणि 25 भाग आहेत. आता ही वेळापत्रके संविधानाचा अत्यावश्यक भाग आहेत, आणि भारताचे शासन करणाऱ्या कायदेशीर चौकटीचा अविभाज्य भाग आहे. आता ही शेड्यूल्स का महत्त्वाचे आहेत, कारण हा एक कॉन्स्टिट्यूशनचा पार्ट आहे, आणि ही शेड्यूल्स तुम्हाला बऱ्याचदा MCQ क्वेश्चनसाठी विचारली जातात की कोणतं शेड्यूल कोणत्या पार्टसाठी आहे किंवा कोणत्या भागासाठी दिलेलं आहे. त्यामुळे आपण हे शेड्यूल्स खूप डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर शेड्यूल्स ॲक्च्युली आहेत काय किंवा त्याची हिस्ट्री काय आहे हे आपण बघणार आहोत. 1949 ज्यावेळी लागू केलं भारतीय संविधान, त्यावेळी मात्र 8 वेळापत्रके होती. हे लक्षात ठेवा की आधी स्टार्टिंगला किती होती, तर 8 वेळापत्रके होती. त्याच्यानंतर 1951 पहिल्या घटनादुरुस्तीद्वारे 9 अनुसूचित जोडण्यात आलं, आणि 52 घटनादुरुस्ती कायद्याने 10व्या अनुसूचीचा समावेश केला, जो की पक्षांतर विरोधी कायद्याच्या संबंधित होता. म्हणजेच अँटी डिफेक्शन लॉज जे होते ते होते 10व्या अनुसूचीमध्ये, आणि 9व्या अनुसूची जे होतं ते लँड लॉज सांगत होतं, म्हणजेच जमिनीचे जे कायदे आहेत ते 9व्या अनुसूचीत दिलेले आहेत. त्याच्यानंतर जे आलं 7 वर्षांनंतर 1992 सलग 2 घटनादुरुस्ती अधिनियम पास झाले, ज्यामध्ये 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्ती झाली, आणि त्याच्या अंतर्गत 11वी आणि 12वी अनुसूची जोडण्यात आली आहे.
सो 73 आणि 74वी घटनादुरुस्ती ही ग्रामपंचायत म्हणजे पंचायत राज आणि म्युन्सिपॅलिटी ह्या दोन्हीशी रिलेटेड आहे आणि ती कधी केलेली आहे तर 1992 केलेली आहे आणि त्याच्या संदर्भात 11वी आणि 12वी अनुसूची जोडण्यात आली. हे का मी दिलेलं आहे कारण ह्याची हिस्ट्री विचारली जाऊ शकते किंवा मग त्याची अमेंडमेंट किती साली झालेली आहे किंवा कितवी अमेंडमेंट आहे हे सुद्धा एमसीक्यूजला विचारलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे की फक्त 8 वेळापत्रके ही स्टार्टिंगला होती, त्याच्यानंतर इन्सर्ट झालेली कोणती आहेत, नव्याने घटनादुरुस्ती कशाबद्दल झालेली आहे किंवा कोणत्या सूचीज ॲड केल्या, तर 51ला केली ती 9वी सूची जी की लँड लॉजबद्दल होती. 85मध्ये जी केली ती 52व्या घटनादुरुस्ती कायद्याने ज्यामध्ये पक्षांतर विरोधी कायद्याबद्दल संबंधित होते. म्हणजे पक्षांतर विरोधी म्हणजे विरोधी पक्षातून किंवा एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये जाणं हे जे काय होतं पॉलिटिक्समध्ये चालतं ते जे होतं त्याच्याविषयी 10वी सूची मेन्शन करते. आणि त्याच्यानंतर 1992ला कुठली झाली असेल तर 2 घटनादुरुस्ती झाल्या ज्यामध्ये 11वी आणि 12वी अनुसूची जोडण्यात आली आणि त्याच्यामध्ये 73 आणि 14वी अशा घटनादुरुस्तीने ह्या 2 सूची जोडण्यात आल्या. जे आता टोटल आपल्याकडे आहेत 12 अनुसूचीचे. तर ॲक्च्युअल लिस्टमध्ये 12 शेड्यूल्स काय आहेत हे आपण बघणार आहोत. ओके, सो फर्स्ट शेड्यूल काय सांगतं, द युनियन अँड इट्स टेरिटरीज. फर्स्ट शेड्यूलमध्ये दिलेलं आहे की युनियन आणि त्यांच्या टेरिटरीज काय आहेत, युनियन काय आहे, युनियन कशाला म्हटलं जातं आणि त्याची टेरिटरीज किती आहे. टेरिटरीज म्हणजे त्याचा जो भाग आहे तो भाग कुठंपर्यंत आहे किंवा त्याची हद्द जी आहे ती कुठंपर्यंत आहे. ओके, आणि लिस्ट ऑफ द स्टेट नेम अँड देअर टेरिटरियल ज्युरिस्डिक्शन. स्टेटची नावं त्याच्यामध्ये दिली आहेत, लिस्ट दिली आहे कारण आपण बरेचसे स्टेट्स आहेत जे की एकत्र येऊन आपण भारत तयार झालेलो आहे. तर स्टेटची नावं, नावांची जी लिस्ट आहे ती दिली आहे, त्याचबरोबर त्यांचं टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन म्हणजे कुठल्या हद्दीपर्यंत तो त्या राज्याचं राज्याची हद्द येते किंवा त्यांची लँड येते हे कुठं दिलेलं आहे, तर हे फर्स्ट शेड्यूलमध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर युनियन टेरिटरीजची नावं आणि टेरिटोरियल एक्सटेन्शन. आता युनियन टेरिटरीज म्हणजे काय की जे आपण दादर नगर हवेली बघतो किंवा बेटं जी बघतो त्याला आपण युनियन टेरिटरीज म्हणतो. जे बेट आहे त्याला आपण युनियन टेरिटरीज म्हणतो, जे की स्टेट आपण नाही म्हणू शकत, राज्य म्हणू शकत नाही त्याला आपण युनियन टेरिटरीज म्हणतो. आणि त्याच्याशी रिलेटेड कोणते आर्टिकल्स आहेत, आर्टिकल 1 अँड आर्टिकल 4. ओके, सो तुम्हाला मी इथे फर्स्ट शेड्यूलमध्ये काय काय इन्क्लूड होतं आहे हे सांगते आहे, त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड कोणते आर्टिकल्स आहेत हे सुद्धा सांगते. हे नोट डाऊन करून घेतलं तर एमसीक्यूजसाठी तुम्हाला कधी कधी क्वेश्चन्स असेही विचारले जाऊ शकतात की कोणते आर्टिकल्स कोणत्या शेड्यूलशी रिलेट केले जाऊ शकतात किंवा फर्स्ट शेड्यूलमध्ये काय इन्क्लूड आहे असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. नेक्स्ट आहे सेकंड शेड्यूल, इट डील्स विथ द प्रोव्हिजन रिलेटिंग टू द एनॉलमेंट अलाउन्स आणि प्रिव्हिलेजेस. एनॉलमेंट अलाउन्स म्हणजे काय की जी सॅलरी आहे किंवा जो अलाउन्स आहे किंवा जो जी की जो उपभोग आपल्याला मिळतो, प्रिव्हिलेज म्हणजे जे फायदे आपल्याला मिळतात, कुणाकुणाचे दिले आहेत म्हणजे कुणाचे सॅलरीज आणि अलाउन्सेस दिले आहेत, तर प्रेसिडेंटचे दिले आहेत, गव्हर्नरला कुठले कुठले अलाउन्सेस आहेत, किती सॅलरीज आहेत, कोणते प्रिव्हिलेजेस आहेत, त्याचबरोबर स्पीकर, डेप्युटी स्पीकर ऑफ लोकसभा, लोकसभेचे जे स्पीकर आहे आणि डेप्युटी स्पीकर आहे त्यांचे एनॉलमेंट अलाउन्स आहे, त्याचबरोबर सुप्रीम कोर्ट जजेस आहेत, हायकोर्ट जजेस आहेत, त्याचबरोबर कॅग आहे जे कॅम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल ऑफ इंडिया आहे, ह्याच्याबरोबर अजून बरेच आहेत जे ज्यांचे जे एनॉलमेंट आणि अलाउन्सेस किंवा प्रिव्हिलेजेस जे आहेत ते सेकंड शेड्यूलमध्ये दिले आहेत. ओके, ह्याच्यामध्ये लक्षात ठेवताना कसं ठेवायचं आहे, पहिल्यांदा तर टेरिटरी नेक्स्ट पहिले ठरवली पाहिजे, त्याच्यानंतर जे मेन येत आहेत म्हणजेच प्रेसिडेंट, गव्हर्नर, स्पीकर, जजेस, ह्यांची सेकंड शेड्यूलमध्ये सॅलरी, एनॉलमेंट आणि प्रिव्हिलेज दिले जी ह्यांची पहिले सॅलरी डिफाईन केली आली आहे. ओके, आणि त्याच्याशी रिलेटेड आर्टिकल्स कुठले आहेत, तर हे सगळे आर्टिकल्स यांच्या प्रत्येक रिलेटेड स्पीकर असेल, प्रेसिडेंट असेल, गव्हर्नर, यांच्याशी रिलेटेड जे स्पेसिफिक आर्टिकल्स आहेत ते इथं मेन्शन केलेले आहेत. ओके, त्यानंतर थर्ड शेड्यूल काय आहे, तर थर्ड शेड्यूल कन्सिस्ट फॉर्म्स ऑफ द ओथ अँड अफर्मेशन. ओके, ओथ अँड अफर्मेशन म्हणजे काय की
ज्यावेळी कोणाचीही नेमणूक होते, नॉमिनेट होतो कोणी पर्सन, किंवा मग प्रेसिडेंट गव्हर्नर होतो किंवा मग युनियन मिनिस्टर्स होतात, त्याच्यामध्ये शपथ त्यांना घ्यावी लागते. आणि शपथ घेण्यासाठी जे फॉर्म्स जे का आहेत किंवा शपथ कुणी कुणी घेतली पाहिजे हे कुठे मेन्शन केलेलं आहे, तर हे मेन्शन केलेलं आहे 3rd शेड्यूलमध्ये. तर कुणी कुणी घेणं गरजेचं आहे, युनियन मिनिस्टर्सनी घेणं गरजेचं आहे, पार्लिमेंटचे जे कॅन्डिडेट्स आहेत जे इलेक्शन्स लढवून आलेले आहेत, इलेक्शन झालेलं आहे त्यांचं, ते पार्लिमेंटरी इलेक्शन्स होऊन कॅन्डिडेट्स जे आलेले आहेत त्यांची ओथ घेतली पाहिजे. त्याचबरोबर मेंबर्स ऑफ पार्लिमेंट, आता मेंबर्स ऑफ पार्लिमेंटमध्ये राज्यसभा आणि लोकसभा या दोन्ही जे मेंबर्स येतात, फक्त लोकसभेचे नाही. ओके, त्यामुळे आपण ओथचा जो सिरेमनी आहे तो आपण बघतो, शपथविधी जो असतो तो आपण बघतो. तर ते कुठे मेन्शन केलं आहे, तर 3rd शेड्यूलमध्ये केलं आहे. त्याचबरोबर जजेस ऑफ द सुप्रीम कोर्ट आहेत त्यांची सुद्धा ओथ आणि इन्फॉर्मेशन घेतलं जातं. त्याचबरोबर कॅग आहे, त्याचबरोबर स्टेटचे मिनिस्टर्स आहेत, कॅन्डिडेट जे की स्टेट लेजिस्लेचर इलेक्शनने इलेक्ट झालेले आहेत, त्याचबरोबर मेंबर्स ऑफ द स्टेट लेजिस्लेचर, जजेस ऑफ द हायकोर्ट्स, यांचे जे ओथ आणि इन्फॉर्मेशन्स आहेत ते कशामध्ये कन्सिस्ट केलेले आहेत, 3rd शेड्यूलमध्ये. आणि त्याच्याशी रिलेटेड आर्टिकल्स कोणते आहेत, तर हे जे आर्टिकल्स आहेत ते ह्या जे मिनिस्टर्स वगैरे आहेत त्यांच्याशी रिलेटेड हे आर्टिकल्स आहेत ज्यामध्ये ओथ ऑर अफर्मेशन दिलेलं आहे. लक्षात ठेवताना इझिली लक्षात ठेवा, जसं आपण काय काय इन्क्लूड आहे हे बघतोय, त्याचबरोबर त्याचे आर्टिकल्सही बघतोय, म्हणजे कम्पेअर करून तुम्ही स्टडी करू शकता आणि लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा खूप इझी जाऊ शकते. तर जो नेक्स्ट पार्ट आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूया, जो की 4th शेड्यूलपासून आपण 12th शेड्यूल बघणार आहोत. तो जो नेक्स्ट पार्ट आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. जर काही क्वेरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून द्याल. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ टिल लास्ट अँड सी यू इन नेक्स्ट लेक्चर.